दिली. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 तामिळनाडूतील तिरुत्तनी या गावी झाला. ते देशाचे दुसरे राष्ट्रपती होते. देशाचे राष्ट्रपती होण्यापूर्वी ते एक शिक्षक तज्ञ होते, म्हणून त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. चिखलातही जन्म हो, सुंदर सार्थकी लावावा, निसर्गासारखा शिक्षक प्रत्येकाला मिळावा. शिक्षकांविषयी कृतज्ञता करण्याचा आजचा दिवस म्हणजे शिक्षक दिन. असं म्हणतात, एक पेन, एक पुस्तक, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे देशाचे भविष्य आहे.